Hello everyone, welcome to my channel Learn English Binglish मराठीतून. Let's learn structure of passive sentences in various tenses. आपण कर्मणी प्रयोगाची वेगवेगळ्या काळातील वाक्यरचना शिकूया. Today we will learn passive voice in simple present tense. आज आपण साध्या वर्तमान काळात passive voice शिकूया. We have already studied active voice in the simple present tense. आपण साध्या वर्तमान काळातील ऍक्टिव्ह व्हॉइसचा अभ्यास पूर्ण केलेला आहे. आय हॅव गिवन लिंक्स टू दोज व्हिडिओज इन दी डिस्क्रिप्शन बॉक्स. मी त्यांची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. एकदा रिवाइज करूया. लेट्स रिवाइज वन्स. ऍक्टिव्ह व्हॉइस स्ट्रक्चर. कर्तरी प्रयोग रचना. सब्जेक्ट आय, यू, वी, दे प्लस simple present, that is first form of the verb, plus object. म्हणजे कर्ता आय, यू, वी, दे अधिक साध्या वर्तमान काळातील म्हणजे क्रियापदाचं पहिलं रूप अधिक कर्म. सब्जेक्ट ही, शी, इट प्लस थर्ड सिंग्युलर that is first form of the verb plus s प्लस ऑब्जेक्ट. कर्ता ही, शी, इट अधिक तो, ती, ते साठी वापरण्याचं साध्या वर्तमान काळातील म्हणजे पहिलं रूप अधिक एस अधिक कर्म. नाव लेट्स अंडरस्टँड पॅसिव्ह व्हॉइस. आता आपण कर्मणी प्रयोग समजून घेऊया. सब्जेक्ट आय प्लस सिंपल प्रेझेंट दॅट इज फर्स्ट फॉर्म ऑफ टू बी एम प्लस पास्ट पार्टिसिपल दॅट इज थर्ड फॉर्म ऑफ द वर्ब प्लस बाय प्लस ऑब्जेक्ट. कर्ता आय अधिक टू बीचं साध्या वर्तमान काळातील रूप एम अधिक क्रियापदाचं तिसरं रूप अधिक बाय अधिक कर्म. फॉर एक्झाम्पल ऍक्टिव्ह व्हॉइस दे कॉल मी. सब्जेक्ट दे कर्ता दे वर्ब कॉल क्रियापद कॉल ऑब्जेक्ट मी कर्म मी. In passive voice, object me becomes subject I. First form of to be am, past participle of call called, plus by plus subject they becomes object them. So passive voice becomes I am called by them. पॅसिव्ह व्हॉइसमध्ये ऍक्टिव्ह व्हॉइसमधील ऑब्जेक्ट म्हणजे कर्म मी बदलून सब्जेक्ट म्हणजे कर्ता आय होतो. आय साठी टू बीचं रूप एम अधिक कॉलचं पास्ट पार्टिसिपल म्हणजे तिसरं रूप कॉल्ड अधिक बाय अधिक ऍक्टिव्ह व्हॉइस मधील सब्जेक्ट म्हणजे कर्ता दे बदलून ऑब्जेक्ट देम होतो. अशा प्रकारे ऍक्टिव्ह व्हॉइस दे कॉल मी कर्तरी प्रयोगातील ते मला बोलवतात हे पॅसिव्ह व्हॉइसमध्ये आय एम कॉल्ड बाय देम असं बनतं. सब्जेक्ट यू, वी, दे प्लस सिंपल प्रेझेंट ऑफ टू बी आर प्लस पास्ट पार्टिसिपल ऑफ द वर्ब प्लस बाय प्लस ऑब्जेक्ट. लेट्स सी सम एक्झाम्पल्स. 1. ऍक्टिव्ह व्हॉइस She likes you. Subject she. Verb like plus s. Object you. Subject म्हणजे कर्ता she. क्रियापद like आणि त्याच्या पुढे s कारण she हे तो, ती, ते ती आहे तिच्यासाठी आपल्याला थर्ड सिंग्युलर वापरतो आणि ऑब्जेक्ट म्हणजे कर्म you. In passive voice, object you becomes subject you. First form of to be are. Past participle of like becomes liked. Plus by plus subject she becomes object her. So passive voice you are liked by her. Passive voice मध्ये active voice मधील ऑब्जेक्ट म्हणजे कर्म you, सब्जेक्ट म्हणजे कर्ता बनतो. यू साठी टू बीचं रूप आर अधिक लाईकचं पास्ट पार्टिसिपल म्हणजे तिसरं रूप लाईक्ड प्लस म्हणजे अधिक बाय
अधिक ऍक्टिव्ह व्हॉइस मधील सब्जेक्ट म्हणजे कर्ता शी बदलून ऑब्जेक्ट हर होतं. अशा प्रकारे ऍक्टिव्ह व्हॉइस शी लाईक्स यू, कर्तरी प्रयोगातील तिला तू आवडतेस किंवा आवडतोस, हे पॅसिव्ह व्हॉइस मध्ये यू आर लाईक्ड बाय हर असं बनतं. सेकंड एक्झाम्पल, ऍक्टिव्ह व्हॉइस गॉड लव्स अस. सब्जेक्ट गॉड, वर्ब लव प्लस एस, ऑब्जेक्ट अस. In passive voice, object us becomes subject we. First form of to be are, past participle of love, loved, plus by plus subject God becomes object God. So passive voice becomes we are loved by God. Passive voice मध्ये active voice मधील object म्हणजे कर्म us बदलून subject म्हणजे कर्ता वी होतो. वी साठी टू बी चं रूप आर अधिक लवचं पास्ट पार्टिसिपल म्हणजे तिसरं रूप लव्ड प्लस बाय प्लस ऍक्टिव्ह व्हॉइस मधील सब्जेक्ट म्हणजे कर्ता गॉड ऑब्जेक्ट बनतो. अशा प्रकारे ऍक्टिव्ह व्हॉइस गॉड लव्ज अस, कर्तरी प्रयोगातील देव आपल्यावर प्रेम करतो, हे पॅसिव्ह व्हॉइस मध्ये वी आर लव्ड बाय गॉड असं बनतं. Third example, active voice, we visit them every Sunday. Subject we, verb visit, object them. कर्ता we, verb म्हणजे क्रियापद visit आणि object कर्म them. In passive voice, object them becomes subject they. First form of to be are, past participle of visit, visited, plus by plus subject we becomes object us. Passive voice, they are visited by us every Sunday. Passive voice मध्ये active voice मधील object म्हणजे कर्म them बदलून subject म्हणजे कर्ता they होतो. they साठी to be चं रूप are अधिक visit चं past participle म्हणजे तिसरं रूप visited प्लस बाय प्लस ऍक्टिव्ह व्हॉइस मधील सब्जेक्ट म्हणजे कर्ता वी बदलून ऑब्जेक्ट अस बनतो. अशा प्रकारे ऍक्टिव्ह व्हॉइस वी विजिट देम एव्हरी संडे, कर्तरी प्रयोगातील आम्ही त्यांना दर रविवारी भेटतो, हे पॅसिव्ह व्हॉइस मध्ये दे आर विजिटेड बाय अस एव्हरी संडे असं बनतं. सब्जेक्ट ही शी इट plus simple present of to be is plus past participle of the verb plus by plus object. Let's see some examples. 1. Active voice, I play carom. Subject I, verb play, object carom, that is pronoun it. म्हणजे कर्ता I, क्रियापद play आणि कर्म कॅरम, आणि कॅरम साठी आपण सर्वनाम ते वापरतो म्हणजे इट. इन पॅसिव्ह व्हॉइस, ऑब्जेक्ट कॅरम बिकम्स सब्जेक्ट. फर्स्ट फॉर्म ऑफ टू बी इज, पास्ट पार्टिसिपल ऑफ प्ले प्लेड, प्लस बाय प्लस सब्जेक्ट आय बिकम्स ऑब्जेक्ट मी. पॅसिव्ह व्हॉइस, कॅरम इज प्लेड बाय मी. पॅसिव्ह व्हॉइस मध्ये ऍक्टिव्ह व्हॉइस मधील ऑब्जेक्ट म्हणजे कर्म कॅरम, सब्जेक्ट म्हणजे कर्ता बनतं. कॅरम म्हणजे प्रोनाउन सर्वनाम इट साठी टू बी चं रूप इज अधिक प्लेचं पास्ट पार्टिसिपल म्हणजे तिसरं रूप प्लेड प्लस बाय प्लस ऍक्टिव्ह व्हॉइस मधील सब्जेक्ट म्हणजे कर्ता आय बदलून ऑब्जेक्ट मी बनतं. अशा प्रकारे ऍक्टिव्ह व्हॉइस आय प्ले कॅरम, कर्तरी प्रयोगातील मी कॅरम खेळतो किंवा खेळते, हे पॅसिव्ह व्हॉइस मध्ये कॅरम इज प्लेड बाय मी असं बनतं. Second example, active voice, father punishes him. Subject father, verb punish plus es, object him. कर्ता father म्हणजे वडील, verb punish आणि पनिशच्या शेवटी sh आलाय म्हणून कधी कधी s च्या ऐवजी es लागतं, आणि ऑब्जेक्ट हिम म्हणजे कर्म हिम.
In passive voice, object him becomes subject he. First form of to be is past participle of punish, punished, plus by plus subject father becomes object. Passive voice, he is punished by father. पॅसिव्ह व्हॉइसमध्ये ॲक्टिव्ह व्हॉइसमधील ऑब्जेक्ट म्हणजे कर्म हिम बदलून सब्जेक्ट म्हणजे कर्ता ही होतो. ही साठी टू बीचं रूप इज अधिक पनिशचं पास्ट पार्टिसिपल म्हणजे तिसरं रूप पनिश्ड अधिक बाय अधिक ॲक्टिव्ह व्हॉइसमधील सब्जेक्ट म्हणजे कर्ता फादर ऑब्जेक्ट म्हणजे कर्म बनतं. अशा प्रकारे ॲक्टिव्ह व्हॉइस फादर पनिशेस हिम कर्तरी प्रयोगातील वडील त्याला शिक्षा देतात हे पॅसिव्ह व्हॉइसमध्ये ही इज पनिश्ड बाय फादर असं बनतं. थर्ड एक्झाम्पल ॲक्टिव्ह व्हॉइस एव्हरीवन अडोर्स हर सब्जेक्ट एव्हरीवन वर्ब अडोर प्लस एस ऑब्जेक्ट हर कर्ता एव्हरीवन प्रत्येकजण वर्ब अडोर कौतुक करणे अधिक एस ऑब्जेक्ट हर. In passive voice, object her becomes subject she. First form of to be is past participle of adore, adored, plus by plus subject everyone becomes object. Passive voice, she is adored by everyone. Passive voice मध्ये active voice मधील object म्हणजे कर्म her बदलून subject म्हणजे कर्ता she होतं. शी साठी टू बीचं रूप इज प्लस अडोरचं पास्ट पार्टिसिपल म्हणजे तिसरं रूप अडोर्ड प्लस बाय प्लस ॲक्टिव्ह व्हॉइसमधील सब्जेक्ट म्हणजे कर्ता एव्हरीवन ऑब्जेक्ट बनतं. अशा प्रकारे ॲक्टिव्ह व्हॉइस एव्हरीवन अडोर्स हर कर्तरी प्रयोगातील प्रत्येकजण तिचं कौतुक करतो हे पॅसिव्ह व्हॉइसमध्ये शी इज अडोर्ड बाय एव्हरीवन असं बनतं. समरी थोडक्यात पॅसिव्ह व्हॉइस स्ट्रक्चर इन सिंपल प्रेझेंट टेन्स इज आय प्लस एम प्लस पास्ट पार्टिसिपल ऑफ वर्ब प्लस बाय प्लस ऑब्जेक्ट वी प्लस आर प्लस पास्ट पार्टिसिपल ऑफ वर्ब प्लस बाय प्लस ऑब्जेक्ट यू प्लस आर प्लस पास्ट पार्टिसिपल ऑफ वर्ब प्लस बाय प्लस ऑब्जेक्ट they plus are plus past participle of verb plus by plus object. He plus is plus past participle of verb plus by plus object. She plus is plus past participle of verb plus by plus object. It plus is plus past participle of verb plus by plus object. साध्या वर्तमान काळातील पॅसिव्ह व्हॉइसची रचना कर्ता आय अधिक एम अधिक क्रियापदाचं तिसरं रूप अधिक बाय अधिक ऑब्जेक्ट म्हणजे कर्म कर्ता वी अधिक आर अधिक क्रियापदाचं तिसरं रूप अधिक बाय अधिक ऑब्जेक्ट म्हणजे कर्म यू कर्ता यू अधिक आर अधिक क्रियापदाचं तिसरं रूप अधिक बाय अधिक ऑब्जेक्ट म्हणजे कर्म कर्ता दे अधिक आर अधिक क्रियापदाचं तिसरं रूप अधिक बाय अधिक ऑब्जेक्ट कर्म कर्ता ही अधिक इज अधिक क्रियापदाचं तिसरं रूप अधिक बाय अधिक ऑब्जेक्ट म्हणजे कर्म कर्ताशी अधिक इज अधिक क्रियापदाचं तिसरं रूप अधिक बाय अधिक ऑब्जेक्ट म्हणजे कर्म कर्ता इट अधिक इज अधिक क्रियापदाचं तिसरं रूप अधिक बाय अधिक ऑब्जेक्ट म्हणजे कर्म. ऑल्सो ॲक्टिव्ह व्हॉइस सब्जेक्ट आय बिकम्स पॅसिव्ह व्हॉइस ऑब्जेक्ट मी. ॲक्टिव्ह व्हॉइस ऑब्जेक्ट मी बिकम्स पॅसिव्ह व्हॉइस सब्जेक्ट आय. Active voice subject you remains passive voice object you. Active voice object you remains passive voice subject you. Active voice subject we becomes passive voice object us. Active voice
object us becomes passive voice subject we. Active voice subject they becomes passive voice object them. Active voice object them becomes passive voice subject they. Active voice subject it remains passive voice object it. Active voice object it remains passive voice subject it. Active voice subject he becomes passive voice object him. Active voice object him becomes passive voice subject he. Active voice subject she becomes passive voice object her. Active voice object her becomes passive voice subject she. म्हणजे ऍक्टिव्ह व्हॉइस मधील कर्ता आय पॅसिव्ह व्हॉइस मध्ये कर्म मी बनतं आणि ऍक्टिव्ह व्हॉइस मधील कर्म मी पॅसिव्ह व्हॉइस मध्ये कर्ता आय बनतो. ऍक्टिव्ह व्हॉइस मधील कर्ता यू पॅसिव्ह व्हॉइस मध्ये कर्म यूच राहतं आणि ऍक्टिव्ह व्हॉइस मधील कर्म यू सुद्धा पॅसिव्ह व्हॉइस मध्ये कर्ता यू राहतो. ऍक्टिव्ह व्हॉइस मधील कर्ता वी पॅसिव्ह व्हॉइस मध्ये कर्म अस बनतं आणि ऍक्टिव्ह व्हॉइस मधील कर्म अस पॅसिव्ह व्हॉइस मध्ये कर्ता वी बनतं. ऍक्टिव्ह व्हॉइस मधील कर्ता दे पॅसिव्ह व्हॉइस मध्ये कर्म देम बनतं आणि ऍक्टिव्ह व्हॉइस मधील कर्म देम पॅसिव्ह व्हॉइस मध्ये कर्ता दे बनतो. ऍक्टिव्ह व्हॉइस मधील कर्ता ही पॅसिव्ह व्हॉइस मध्ये कर्म हिम बनतं आणि ऍक्टिव्ह व्हॉइस मधील कर्म हिम पॅसिव्ह व्हॉइस मध्ये कर्ता ही बनतो. ऍक्टिव्ह व्हॉइस मधील कर्ता शी पॅसिव्ह व्हॉइस मध्ये कर्म हर बनतं आणि ऍक्टिव्ह व्हॉइस मधील कर्म हर पॅसिव्ह व्हॉइस मध्ये कर्ता शी बनतो. ऍक्टिव्ह व्हॉइस मधील कर्ता इट पॅसिव्ह व्हॉइस मध्ये कर्म इटच राहतं आणि ऍक्टिव्ह व्हॉइस मधील कर्म इट सुद्धा पॅसिव्ह व्हॉइस मध्ये कर्ता इट राहतं. आय होप दिस इज इझी नाव. We will learn structure of passive voice in present continuous tense in the next video. Till then, bye. Thanks for listening. Happy learning.